नवरात्री स्पेशल नवशक्तीचे 9 रंग या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत दिलीप सोनीग्राज ज्वेलर्स, सोने व चांदीची विश्वसनीय पेढी। देवीचे 6वे रूप कात्यायनी आहे असे मानले जाते की ही देवी देवांच्या क्रोधातून उत्पन्न झाली आणि म्हणून ती अतिशय उग्र रूपात आहे। त्यामुळे लाल रंग तिच्याशी संलग्न आहे। लाल रंग उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे। तसेच देवीला अर्पण करताना लाल चुनरी खूप लोकप्रिय आहे। हा रंग भक्तांना शक्ती आणि चैतन्य प्रदान करतो। नवरात्री स्पेशल नवशक्तीचे 9 रंग या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत दिलीप सोनीग्राज ज्वेलर्स, सोने व चांदीची विश्वसनीय पेढी।